नमस्कार, मी सिद्धीज किचन मध्ये आपले मनापासून स्वागत। आज आपण करणार आहोत झणझणीत कोळंबी मसाला। यासोबत तुम्ही 2 पोळ्या नक्कीच जास्त खाल। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात। तर आता कोळंबी मसाला करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे कोळंबी आणि त्याचा आउटर शेल काढल्यानंतर तिचा इथला जो काळा धागा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे मग कोळंबी कडवट लागत नाही। तिला मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलाय आणि पाण्यात चांगलं निथळून घेतलंय। कोळंबी करण्यासाठी तयार झाली आहे। कोळंबी मसाला करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला तेल कढईमध्ये तापवून द्यायचंय। तेल तापलं की यामध्ये घालायचंय 2 मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे। तर कांदा थोडासा भाजत आलाय, हलका तांबूस झाला की यामध्ये घालायचंय 1 चमचा आलं लसूण पेस्ट। आलं लसूण पेस्ट मिक्स करून झालं की यामध्ये घालायचंय पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घेऊ। सर्व मसाले मिक्स केल्यावर यामध्ये घालायचंय टोमॅटो। इथे मी 1 मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलाय। आता इथे टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊ। यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचंय। मसाले यामध्ये चांगले मिसळले की यामध्ये घालायचे कोळंबी आणि याला हलक्या हाताने 2 मिनिटं परतून घ्यायचं। हा मसाला कोळंबीला चांगला कोट करून घ्यायचा आहे। तर 2 मिनिटं ही कोळंबी या मसाल्यात चांगली परतून घेतली। आता यामध्ये घालायचे 6 आमसुलाचे तुकडे, याला मिक्स करायचं आहे। गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनिटं शिजवू द्यायचंय। फक्त मध्ये मध्ये हलवून घ्या, म्हणजे कोळंबी सगळीकडून एकसारखी शिजेल। तर 5 ते 6 मिनिटांनी चेक करू, आपली कोळंबी तयार झाली। यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचा आणि गॅस बंद करायचा। तयार झाला कोळंबी मसाला। तर ही रेसिपी इथे दाखवल्याप्रमाणे नक्की करून बघा। तांदळाची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी किंवा चपाती सोबत, भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते। रेसिपी करून बघा आणि मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका। परत भेटूयात अशाच एका मस्त झणझणीत रेसिपी सोबत।